पंकजा मुंडेंनी पुन्हा एकदा पक्षाच्या भूमिकेच्या विरोधामध्ये मत मांडलं. लव जिहादवर बोलताना त्यांनी प्रेमाला भिंती नसतात असं म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यानंतर लव जिहादवरून रान उठवणारे भाजपचे नेते काय करणार हा प्रश्न आहे. लव जिहादवरून पंकजा मुंडेंचा घरचा आहेर. प्रेमाला भिंती नसतात पंकजा मुंडेंचं मत. पंकजा मुंडेंचं मत भाजपला पटणार. गेल्या काही दिवसांपासून आपल्या वक्तव्यांनी पंकजा मुंडे जोरदार चर्चेत आहेत. लव जिहादवरनं भाजप आक्रमक होत असतानाच पंकजा मुंडे यांनी मात्र वेगळीच भूमिका घेतली आहे. मध्य प्रदेशात पक्षाच्या एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी प्रेमात कोणत्याही भिंती नसतात असं विधान केलंय. और जो प्यार कोई दीवार नहीं देखता है, तो अगर कोई दो व्यक्ति सिर्फ प्यार के लिए एक साथ आ रहे हैं तो उसका सम्मान ही करना चाहिए. पर उसके पीछे कोई कटुता हो, कोई कारस्थानी हो, तो उसको अलग तरीके से सोचना चाहिए. नितेश राणे यांच्यासारख्या भाजप नेत्यांनी लव जिहादवरनं रान उठवले. राणेंनी विधिमंडळ अधिवेशनातही हा मुद्दा उपस्थित केला होता. लव जिहादमुळं हिंदू मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होत असल्याची भूमिका त्यांनी मांडली आहे. लग्नाच्या नावाखाली हिंदू मुलींचं जबरदस्तीनं धर्मपरिवर्तन करण्यात येत असल्याचा हिंदुत्ववादी संघटनांचा आरोप आहे. अशा वेळी प्रेमाला भिंती नसतात असं सांगून पंकजांनी भाजपलाच घरचा आहेर दिलाय. गेल्या काही दिवसांपासून पंकजा मुंडे सातत्यानं वेगळी भूमिका मांडत आहेत. मी भाजपची आहे पण पक्ष माझा असू शकत नाही. माझं अर्ध लक्ष तर राष्ट्रीय समाज पक्षावर आहे. राष्ट्रीय समाज पक्ष माझं माहेर आहे. मी जनतेच्या मनात असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील माझं राजकारण संपवू शकत नाही. राजकारणामध्ये आपल्याला वेगळेपण आणायचंय. आगामी काळात राजकारणात बदल करावा लागणार आहे. नरेंद्र मोदींना वंशवाद संपवायचाय. मीही वंशवादाचं प्रतीक आहे पण मला कुणीही संपवू शकत नाही अशी वक्तव्य पंकजा मुंडेंनी याआधी केली होती. पक्षात घुसमट होत असल्याची खदखद पंकजा मुंडेंच्या बोलण्यातून अनेकदा बाहेर पडली. पंकजा यांच्यासोबतच त्यांची बहीण खासदार प्रीतम मुंडे यांनीही कुस्तीपटूंच्या आंदोलनासंदर्भात पक्षावरच टीका केली होती. पक्षानं कुस्तीपटूंशी संवाद साधायला हवा होता पण तसं झालं नाही असं प्रीतम मुंडे यांनी म्हटलं होतं. पक्षापेक्षा वेगळी भूमिका मांडून मुंडे भगिनी कोणते संकेत देत आहेत हा प्रश्न आहे. ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही न्यूज.